मला सांग आपण इथे काय करतोय. तुला माहिती होतं ना ही इथे येणार आहे म्हणून इथे आलोय ना आपण. नाही बच्चा, मला वाटलं होतं तेवढी माठ नाहीयेस तू. तू जरा गप्प बसशील का 2 मिनिटं. यारी आपण का आलो इथे. अगं ए, आत्ता कौतुक केलं तुझं, लगेच तोंडावर नको पाडूस मला. थोडस डोकं चालव ना अजून. का आला असेल? हेरगिरी करायला आलाय हा. तुझ्या भाषेत सांगायचं ना तर स्पायगिरी. कशाला पण? ती कोणासोबत गेली, कुठे गेली तरी काय फरक पडतो? तुला काय फरक पडतो? फरक पडतो शनाया, कारण अजूनही त्याच्या मनात राधा बद्दल प्रेम आहे. तो नाही विसरू शकलाय तिला. कळतय का तुला? तुझा गॅरी अजूनही राधाला विसरलेला नाहीये. लग्न झालेल्या पुरुषाने कितीही माती खाल्ली तरी चालते, पण त्याला त्याची बायको मात्र सती सावित्रीच हवी. हो ना गुरु? तिने साधी एक मैत्री जरी केली एखाद्या पुरुषाशी तरी इगो दुखावतो. पोटात दुखतं ना तुझ्या? हे बात झाला, नाहीतर काय करशील रे? काय करशील बोल ना. तू काहीही करू शकत नाही गुरु, कारण तुला माहितीये मी खरं बोलतोय आणि हे सत्य तू नाकारू शकत नाहीस. तरी तू ते नाकारतोयस का? हिच्यासाठी, तुझ्या इगोसाठी. तू जरा गप्प बसा. तू का आलाय? तुला काहीच माहिती नाहीये. याचं फक्त माझ्यावर प्रेम आहे, हा इच्छावर प्रेम करूच शकत नाही. काही बोलत नाहीये तो. बघ ना, काहीच बोलला नाही आणि बोलणारही नाही. काय काय बोलणार काय नाही? हे बघ, ती म्हणते ते बरोबरच आहे. माझं फक्त आणि फक्त शनायावर प्रेम आहे, इतर कुणावरही नाही. परत खोट, सगळं खोट. राधावर प्रेम नाहीये ना तुझं? मग का रे एवढा मागे मागे आलास तिच्या? संशय कशाला घेतोयस तिच्यावर? तुमच्या या 12 वर्षांच्या संसारात हीच पारख केलीस तिची? तुला काय वाटलं, ती एकटी तयार होईल माझ्या बरोबर इथे यायला? हो, होईल म्हणजे काय, झालीच आहे ना. मी स्वतः पाहिलं, एकाच रूम मध्ये राहताय तुम्ही दोघं. रिसेप्शनला चेक केलं ना मी. म्हणजे सांगतो राधा, मी सगळं सांगतो तुला गुरु. मी मुद्दाम केलंय तुला जेलस फील करायला. ए चले, हे असले फंडे दुसऱ्या कोणाला तरी दे, कळलं ना? मला नको शिकूस. हे तुमचं प्रकरण 4 चौघात येऊ नये म्हणून आता सगळी सर्वसर्व सुचते तुला. आता पडदा टाकायचा प्रयत्न करतोय. पडदा टाकायला नाही रे गुरु, हे सगळं तुझ्या डोळ्यावर जे पडदा पडलाय ना तो बाजूला करायला केलंय. अगदी बरोबर बोलतोय आनंद. मिस्टर गुरुनाथ, शिर्डीला सुद्धा आम्ही राधिका वेणींसोबत होतो. आणि सब राधिका मॅमची रूम सेपरेट आहे सर, आणि सौमित्र सरांची वेगळी आहे. हो सर, आणि तुम्ही ते रजिस्टरवर मिसेस सौमित्र लिहिलेलं बघितलं ना, ते आम्ही मुद्दाम केलं होतं जेणेकरून तुम्हाला संशय येईल आणि तुम्ही इकडे या. गुरु, तुझ्या मनात अजूनही राधा आहे हे सिद्ध व्हावं म्हणून मी आणि आनंदने हा डाव रचला होता. आणि मला असं वाटतंय की ते सिद्ध झालंय. तुझं अजूनही राधावर प्रेम आहे. अरे काय म्हणतोय हा? तू नको लक्ष देऊस त्याच्या. अरे तिला कळतंय गुरु, तिला कळतंय, पण तुला कसं कळत नाही अजून? कसला एक वैर तुला आता? हा, तुझं अजूनही तुझ्या बायकोवर राधावर प्रेम आहे हे मान्य कर आता. हो यार गुरु. आणि गुरु, राधिकाबाईंनी तुम्ही दोघे आजचा दिवस विसरलात. आज तुमचा लग्नाचा वाढदिवस आहे आणि ही सगळी तयारी सौमित्राने केली आहे. केक पण मागवलंय. तुला आणि राधाला एकत्र आणण्यासाठी आम्ही हा छोटासा प्रयत्न केलाय, प्लीज समजून घे. बाकी सगळे प्लॅन्स माहिती होते, हे पण माहितीच असेल ना तुला? मला काही माहिती नव्हतं शनाया. हे काहीतरी खोटं बोलतायत, मला फसवतायत हे, आणि तुझ्या समोर मला खोटं पाडण्यासाठी हे असं काहीतरी फालतू बोलतोय हा. अरे बिंडो केस का तू गुरु? किती वेळा सांगितलं तू आणि राधाने एकत्र यावं म्हणून केलाय हा प्लॅन.
कसले अर्थ काढतोयस तू सौमित्र? अगं तू थांब ना राधा, तुला काही माहित नाहीये. सगळं कळलंय त्याला, सगळं कळलंय, पण न कळल्याची ऍक्टिंग करतोय हा सौमित्र. अगं खरंच राधा, म्हणून आधीपासूनच ऍक्टिंग सुरू केली होती मी. आपण दोघं बाहेर जाणार ना म्हणून. मित्र तू तू खूप वाईट वागलायस, चुकीचं वागलायस खूप. आपण दोघ जण चांगले मित्र आहोत ना, मग असं का सांगितलंस? मी माझ्या नवऱ्याचे सगळे आरोप सहन करेन, पण मी हा आरोप नाही सहन करू शकत. हे बघ, हे सगळं तुझ्या हेतूने केलंयस, म्हणजे तो हेतू चांगला आहे वाईट आहे मला माहित नाही, पण त्यासाठी तू माझा जो वापर केलायस ना, नाही प्लीज प्लीज आता काही बोलू नकोस. तुला माहित नाही तू मला किती हर्ट केलायस. आपण चांगले मित्र आहोत ना सौमित्र, मी तुझी चांगली मैत्रीण आहे, तू माझा चांगला मित्र आहेस, मग आपल्यामध्ये हे असं होऊ शकत का? तू आज आलाय सौमित्र, तुला माहिती नाही या माणसाने माझ्यावरती किती आरोप केलेत. ह्या सगळ्या आरोपात ही अजून एक भर. हे सगळे आरोप घेऊन मी लढतीये, पण हा असा आरोप व्हायला लागला ना तर मी नाही लढू शकत. मी हात जोडून विनंती करते तुला सौमित्र, पुन्हा हे असं नको वागू. सॉरी राधा. हे बघ सौमित्र, आपण खूप चांगले मित्र आहोत, आणि आपल्या मैत्रीला कोणी असं नाव ठेवलेलं मला नाही आवडणार. अगं ए बंद पड आता, काय चाललंय तुझं फालतूपणा, काय नाटक करते ही? तू मला एक सांग, आतापर्यंत घडलेल्या प्रत्येक प्लॅन मध्ये तू डायरेक्टली किंवा इनडायरेक्टली इन्वॉल्व्ह होतीस ना? मग आज अचानक या प्लॅन बद्दल तुला काहीच माहिती नाही, तुझ्या मित्रांनी फसवलंय तुला, काय ड्रामा करते उगाच? मला खात्री आहे की ही ना आयडिया तूच सांगितली असणार या सगळ्यांना. अगं बाई तू जा ना, तुला काय ते ऑफिस करायचंय, बिझनेस वुमेन व्हायचंय, ते सगळं हो ना, पण आम्हाला सोडणं एकटं तुझं, तू कर ना काय करायचं ते. सतत आपलं म्हणायचं की मला काही फरक पडत नाही, माझं काही रिलेशन नाही, तर मग त्रास द्यायला कशाला येते आम्हाला सतत? एक तर मला त्रास देते, नाही तर याला त्रास देते. बघ तू एक लक्षात ठेवा, ग्यारीचं फक्त माझ्यावर प्रेम आहे, तो तुझा होणार नाहीये परत कधीच. So you please just find someone and get married, please go. Shanya, मी काय बघायचं आणि काय नाही हे तू नको सांगूस मला, तुझी तेवढी लायकीच नाहीये. हे बघ, प्रेम एकदाच होऊ शकत हे मानणारी बाई आहे मी. मी यांच्यावरती प्रेम केलं, पण यांनी माझा विश्वासघात केलाय, म्हणून लगेच दुसरा आधार शोधायला नाही गेले मी, कुणाच्या खांद्यावरती डोकं ठेवायला नाही गेले, एवढी कमकुवत नाहीच आहे मी. माझं कुणाबरोबरही अफेअर नाही, कुणावरतीही प्रेम नाही, आणि हे सगळं मी नाही घडवून आणलंय. हे बघ, मी एकटी आहे आणि एकटी राहू शकते, मी माझ्या मुलाला सांभाळू शकते, माझं ध्येय पूर्ण करू शकते, तुझ्यासारखी नाही मी. फक्त खाण्यासाठी आणि शॉपिंगसाठी जन्म नाही झालाय माझा. अरे तू यांना घेऊन इथं निघून जा बरं का, आणि सांभाळ जरा तुझ्या गॅरीला,
हे इनसिक्युअर झाले म्हणून माझ्या पाठीमागे आले. राधिका मला बरीच काम आहे, तुम्ही इथं निघून जा. हे बघ राधिका. निघा. राधा खरच मनापासून सॉरी. मला सौमित्र तू खूप चुकीचं वागलायस. पुन्हा काळाला पांढरा करायला जाऊ नकोस. आपण निघूया, मीटिंग पोस्टपोन करूया आता. एक्झॅक्टली. नाही, मीटिंग होणार आहे, मला आत्ता मीटिंग हवी आहे. चला. सुरू करूया. फक्त आणि फक्त शनायावर प्रेम आहे, इतर कुणावरही नाही. झोपडीत झाली का? नाही हो झाली ना. आता आवरून ऑफिसला पण निघेल. अव काय कामाची एवढी घाई आहे, आराम करायचा ना. एवढं लांब शिर्डीचा प्रवास करून आला, जरा आराम करायचा. आराम करून काय काम होतात का? येते मी खरं आहे, मला आज इतका कंटाळा आला होता ना कामावर यायचा, पण आज खडा केला ना का उद्या डब्बल काम पडतात म्हणून आले मी. आणि पहिली तुम्हाला भेटायला आले मी. बर ऐक, हे घे शिर्डीचा प्रसाद तुझ्यासाठी. हा बाकी सगळ्यांना दिलाय, हा फक्त तुझ्यासाठी आहे. कसं काय झालं दर्शन तुमचं ताई? खूप छान झालं बघ, किती प्रसन्न वाटत आता. बाबांची भेट झाली, लई बरं झालं बघा. आता समजा व्यवस्थित होईल. माझ्या नशिबात योग नाही ना ताई, पण पुढच्या वर्षी मी तुमच्या बरोबर येणार बरं का दर्शनाला? हो नक्की नक्की. प्रज्ञा कशी आहे? हा हा बरी आहे, थोडा अशक्त पण आहे, पण कामावर गेली, जाया पाहिजे ना कामावर. बर, काळजी घे तिची आणि प्रसाद दे तिला. बाबांची उदी पण आहे, ती पण लाव. राधिका आज सुट्टी? सुट्टी कसली, निघते मी. काय ग, काय काम काढलं सत्ता? अगं काम काही नाही, सकाळी तू प्रसाद द्यायला जेव्हा घरी आलीस तेव्हा मी आत आवरत होते म्हणून भेटता नाही आलो. हे सकाळचं असंच होतं बघ, संध्याकाळी आले ना की एकत्र मस्त कॉफी पिऊया. चालेल. बरं मला सांग की दर्शन कसं झालं? खूप छान झालं. आता बकुळा मावशीला तेच सगळं सांगत होते. काय तुम्ही बसा बरं का, मी कामाला लागते. हा बरं झालं, पण शिर्डीला जाऊन आलीस ना, तुला ब्रेकही मिळाला.
आणि रिसॉर्टला गेल्यामुळे छान फ्रेशही वाटलं असेल. रेवती, पण तिथे एवढंच नाही घडलंय. हे आणि शन्या माझ्या मागे मागे तिथे आले होते. काय? हो. याच्या बरोबर एकटीच आली आहेस ना इथे? हा, हे बरं आहे. आधी देवदर्शन करायचं आणि त्याच्यानंतर. भान आहे का तुम्ही काय बोलताय? भान तू तरी ठेवलंयस का? एका परक्या पुरुषा बरोबर असं आउटिंगला येताना काहीच नाही वाटलं तुला? राधाने कोणाशी मैत्री करायची, कुठे जायचं, कसं जायचं, हा आता तिचा प्रश्न आहे. अरे पण म्हणून काय हिने वाटेल तसं वागायचं का? तू वाटेल तसं वागतोस, मग तिने जर वाटेल तसं वागलं तर तुला काय प्रॉब्लेम आहे? हो आहे, मला प्रॉब्लेम आहे, तेच विचारतोय. काय प्रॉब्लेम आहे? कारण ही बायको आहे माझी अजूनही. आणि मला वाटतं हे सिद्ध झालंय की तुझं अजूनही राधावर तितकंच प्रेम आहे. सौमित्र, तुला खरंच काही माहित नाही. आपण इथे आलो. मी माझ्या नवऱ्याचे सगळे आरोप सहन करेन, पण मी हा आरोप नाही सहन करू शकत. काय चाललंय काय गुरुच? तुला सुखी होऊ देणार आहे की नाही? तो किती इंटरफेअर करतो तुझ्या आयुष्यात? पण सौमित्राला तरी हे सगळं करण्याची काय गरज होती? हे बघ, तू सौमित्रावर चिडू नकोस. त्याने मित्र म्हणून एक प्रयत्न करून बघितला. नाही, मला तरी आवडलेलं नाहीये त्याचं हे वागणं. हा, अजिबात. पण राधिका, गुरुला राग आला ह्याचा अर्थ त्याच्या मनात? रेवती, मला सौमित्राचा राग आलाय खूप. पण त्याला कुठे माहिती होत की गुरु कुठल्या थराला गेलाय ते? आता त्यालाही कळलं असेल की गुरु पूर्वीसारखा नाही राहिलाय. ए अगं बच्चा, ऐक ना. हे बघ ना, मी एवढं सकाळी तुझ्यासाठी जॉगिंगला पण आलो. तू ऐकून तर घे ना यार माझं, प्लीज. नाशिक पासून बोलत नाहीस माझ्याशी, काय प्रॉब्लेम आहे सांग ना मला. तू नाही नाही एक सेकंड, तुला काय वाटलं मी काय मी त्यांच्या मागे हेरगिरी करायला गेलो? असं कशाला करेन मी? आता नाशिकला जाताना आणायचं म्हणलं साईबाबांचं दर्शन घेऊन. भास का बच्चा, मी खरं बोलतोय, मी कशाला जाईन त्यांच्या मागे सांग. हा, तुलाच उगीच काहीतरी डोक्यात आणि तो सौमित्र मला जेलस करायला उगीच असं काहीतरी मूर्खार्क करतोय तो. हॅलो, ए अगं तू. ते दुसरं कोणी असतं ना तर ठीक होतं, पण सौमित्रानी असं करावं? आमचा चांगला मित्र आहे तो. राधिका, जे झालं ते झालं, आता शांत हो बरं. खरे नाही, आता मी या कुठल्याच गोष्टींकडे लक्ष देणार नाही. आता मी माझ्या पद्धतीनं वागायचं ठरवलंय. बरं, स्वयंसिद्धासाठी वेळ काढायचा लक्षात आहे ना? काढीन वेळ. चल आता आवरू मी, नाहीतर ऑफिसला जायला उशीर. मी पण निघते. राधा, काय ऑफिसला निघाली आहेस का? राधा राधा, ऐकून घे ना. हे बघ राधा, प्लीज प्लीज. हे बघ तुला राग आलाय मी समजू शकतो. राधा, राधा, हे बघ तुला राग आलाय मी समजू शकतो. हवं असेल तर तू भांड ना माझ्याशी, मार हवं असेल तर परत मला, चीड पण अशी अबोला वगैरे नको ना धरूस, प्लीज. राधा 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 राधा, बघ मी सॉरीच म्हणायला आलोय तुला. आपण बोलून गोष्टी सॉर्ट आउट करूया ना, एकदा बोल माझ्याशी प्लीज. मला वेळ नाहीये, ऑफिसला जायला उशीर होतोय.
पाहिलंस.